कधी-कधी एखाद्या ठिकाणाबद्दल आपण खूप काही ऐकतो. पण ते ठिकाण आपण स्वतः अनुभवत नाही, तोपर्यंत त्याची खरी ओळख आपल्याला होतच नाही. जयगड म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो जयगड किल्ला. काहींच्या मनात इथले मोठे प्रकल्पही येतात. पण माझ्या मनात नेहमी एकच प्रश्न येतो. एखाद्या गावाची ओळख ही फक्त त्याच्या विकासाने ठरते का? की त्या गावानं जपून ठेवलेल्या पुरातन वास्तूंनी, परंपरेने आणि आजही जपून ठेवलेल्या निसर्गाने? मला वाटतं कोकणाबद्दल किंवा हळूहळू बदलत चाललेल्या गावांबद्दल जे चित्र आपण पाहतो ते या गावातही दिसतं, अगदी मोठ्या प्रमाणात. इथे मोठे उद्योग आणि प्रकल्पही आहेत. पण मुख्य रस्ता सोडून गावाच्या वाटेने आज शिरलो की इथला शांत किनारा, पुरातन देवळं आणि मनाला शांत करणारी काही ठिकाणं आजही तशीच आहेत. कधी कधी प्रसिद्ध ठिकाणांपेक्षा कोकणातील अशा छोट्या गावांमध्ये जे सौंदर्य पाहायला मिळतं ना, ते जास्त मनात भरतं. हे गाव सुद्धा तसंच काहीच आहे. कारण इथे येणारे प्रत्येक लोक कराटेश्वराचं मंदिर नक्की पाहतात. पण हे गाव कसं आहे, इथे अजून कोणती सुंदर मंदिर आहेत, हे फार कमी लोकांना माहिती आहे. आणि तेच पाहण्यासाठी मी आज आलोय जयगड जवळ असणाऱ्या एका सुंदर निवांत गावात, ज्याचं नाव आहे नांदिवडे. हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर मी विशाल कांबळे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, गाव सफरमध्ये आजचं गाव असणार आहे ते म्हणजेच गणपतीपुळेपासून पुढे असणार आहे, जयगड साईडला नांदिवडे गाव असणार आहे. या नांदिवडे गावची आपण सफर करणार आहोत. त्या गावामध्ये पुरातन असं, प्रसिद्ध असं करडेश्वर मंदिर आहे, ते आपल्याला बघायचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, या गावामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे बीच बघायला भेटणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर आपण काय बघितलं तर ते म्हणजेच या गावचं ग्रामदैवत. या गावचं ग्रामदेवताचं मंदिर इतकं कमालीचं आहे, जुनं मंदिर आहे. त्याच्यामुळे ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे आणि अजून काही मंदिर आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, महत्त्वाचा भाग बघायचा आहे तो म्हणजे हे गाव कसं आहे. कारण या गावाच्या बरोबरच साईडला JSWचा प्रोजेक्ट आहे आणि JSWचा प्रोजेक्ट असून सुद्धा हे गाव कसं असणार आहे हे बघण्यासाठी मला खास जायचं आहे या गावामध्ये. तर मित्रांनो, ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण माहितीपूर्ण व्हिडिओ होणार आहे. डायरेक्ट आता भेटूयात कराटेश्वर मंदिरला. रत्नागिरीतील जयगड किल्ल्याजवळ असलेल्या नांदिवडे गावामध्ये वसलेले हे अतिशय सुंदर असे कराटेश्वराचं मंदिर. अतिशय शांत, तितकेच निसर्गरम्य आणि स्वयंभू शिवालय म्हणूनही हे मंदिर ओळखले जाते. रत्नागिरीहून साधारण 50 किलोमीटर अंतरावर कराटेश्वराचं मंदिर आहे. रत्नागिरीच्या उत्तरेकडील नैसर्गिकरित्या टोकदार होत गेलेल्या डोंगर उतारावर हे मंदिर वसलेलं आहे. मंदिरात जाण्यासाठी पायऱ्या उतरून साधारण 50 ते 60 फूट खाली जावे लागते. कराटेश्वर मंदिराचा संपूर्ण परिसर जांभ्या दगडात बांधलेला असून कौलारू छप्पर आणि आतील लाकडी बांधकाम अशी सुंदर प्राचीन रचना येथे पाहायला मिळते. आपण मंदिरात पोहोचल्यानंतर सर्वप्रथम अतिशय सुंदर अशी नंदीची मूर्ती पाहायला मिळते. कराटेश्वराचा प्रथम जीर्णोद्धार होण्यापूर्वी मंदिर फक्त आतील घुमटीपुरतेच मर्यादित होते आणि नंदी मंदिराच्या बाहेर होता. मात्र जीर्णोद्धार झाल्यानंतर नंदीभोवती हा मंडप बांधण्यात आला. मंडपातून आत गेल्यानंतर गोल घुमट असलेल्या गाभाऱ्यामध्ये कराटेश्वराची स्थापना केलेली आहे. या घुमटाला पूर्वी गवताचे छप्पर होते. मंदिरातील लाकडी खांबांवरील पुरातन नक्षीकाम आजही लक्ष वेधून घेते. त्याच्यासोबतच येथील परिसरात असलेले औदुंबर, बकुळ, बेल, पारिजातक अशी अनेक वृक्ष मंदिराच्या सौंदर्यात आणखी भर घालतात.
हे होतं प्रसिद्ध असं कराटेश्वर मंदिर. पण या गावची ओळख फक्त या मंदिरापुरतीच मर्यादित नाही. मंदिर पाहून गावच्या आतल्या रस्त्याने पुढे जायला लागलो तसं हळूहळू या गावचं खरं रूप समोर यायला लागलं. प्रत्येक वळणावरती काहीतरी वेगळं दिसत होतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला निसर्गाच्या सानिध्यात वसलेली घरं. एका बाजूला हिरवाई, दुसऱ्या बाजूला समुद्राचा सहवास आणि मध्ये शांततेत वसलेलं हे छोटंसं गाव. या गावात एक छोटासा पण खूप सुंदर असा समुद्र किनाराही आहे. गर्दीपासून दूर असल्यामुळे इथली शांतता अजूनच जाणवते. किनाऱ्यावर उभा असलेला हा दीपस्तंभ दुरूनच लक्ष वेधून घेत होता आणि त्याच्या आसपासचा समुद्र पाहत बसावंसं वाटत होतं. समुद्र किनाऱ्यावरून दिसणारं हे सुंदर मंदिर या सगळ्या दृश्यात अजून भर घालतं. पण खरं सांगायचं तर या सगळ्यांपेक्षा माझ्या मनात कायम राहिलेली गोष्ट वेगळीच होती. गावच्या मुख्य रस्त्याने आत येताच सर्वात आधी नजरेस पडलं ते या गावचं ग्रामदैवताचं मंदिर. मोठं किंवा भव्य नाही, पण त्याच्याकडे पाहिल्यावर लगेच जाणवतं की या गावच्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यात या मंदिराला किती महत्त्व आहे. मंदिराभोवतीची शांतता, आजूबाजूचं साधं वातावरण आणि त्या ठिकाणी जाणवणारा एक वेगळाच आपलेपणा, हे सगळं मनाला खूप भावलं. कधी कधी अशा गावांची खासियत ही मोठमोठ्या पर्यटन स्थळांमध्ये नसतेच, तर अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये दडलेली असते. आणि ही छोटी गावं म्हणूनच आपल्याला पुन्हा पुन्हा नव्याने प्रेमात पाडत असतात. मित्रांनो, नांदिवड्यामधील आता आपण आशा मंदिर आहोत. हे ग्रामदैवत आहे नांदिवड्याचं, श्री चंडिका देवी मंदिर. आणि मित्रांनो, हे जर मंदिर तुम्ही बघितलं, मी आतापर्यंत खूप मंदिरं पाहिली जी की सुंदर देखील आहेत, पुरातन देखील आहेत. पण हे मंदिरसुद्धा त्याच काळातलं आहे. कारण आपण जर सोमेश्वर, नागेश्वर किंवा त्या पद्धतीतली जी मंदिरे बघितलीत, त्यांचे जे म्हणजे लाकडी खांब आहेत, जसं हा जो खांब आहे त्या खांबाच्या वरती जे नक्षीकाम आहे त्याच पद्धतीचं नक्षीकाम या मंदिरात सुद्धा आहे. पण हे मंदिर थोडं वेगळं आहे. कारण हे मंदिर जर बघितलं तर समोरचा जो भाग आहे पूर्ण ओपन आहे, आणि जर इकडून जरी बघितला, जर समोरून जेव्हा कोणी येईल ना, तेव्हा पूर्णपणे मंदिर हे ओपन आहे. आणि एवढं सुंदर वाटतं आहे, कमालीचं मंदिर वाटतं आहे. जर तुम्ही मूर्त्या बघितलं, देवाच्या एका रांगेत सगळ्या मूर्त्या आहेत, एकदम ओपन मंदिर आहे. आणि हे मंदिर खूप जुनं आहे. आता कधीचं असेल सांगू शकत नाही मला, कारण जर या मंदिराच्या जेव्हा मूर्ती पुन्हा स्थापन केल्यात तर आपण छोटीशी माहिती आहे तिथे, तर ती 26 जानेवारी 1996 म्हणजे 1996च्या दरम्यान या मूर्त्याचं हे झालं आहे, पुन्हा स्थापन केलं गेलं त्या मंदिरामध्ये. आणि जर तुम्ही इथला एखादा खांबा जरी बघितला तर आता जीर्ण अवस्थेत आहे. तर त्याच्यावरूनच आपण अंदाज लावू शकतो या मंदिराने किती काळ बघितला असेल. त्याच्यामुळे मला आत्तापर्यंत जर कोणतं मंदिर आवडलं असेल तर हे मंदिर. कारण जर मी इथे बसलो आहे आता, एवढं कमालीची शांतता वाटते. या मंदिराच्या समोर झाडं आहेत, तीसुद्धा पहिल्यातली जपलेली झाडं आहेत. आणि जर अजून एक बघितलात तर एक मोठा मंदिराच्या त्या साईडला एक खांब आहे, त्याचासुद्धा काहीतरी वापर होत असेल. आता मी इथल्या ग्रामस्थांकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण तेवढीशी आपल्याला या मंदिराबद्दल माहिती भेटली नाही. सो तुम्ही बघू शकताय, आतापर्यंत मी पाहिलेल्या एका सुंदर मंदिरांपैकी जर एखादा नंबर द्यायचा झाला सुरुवातीचे, त्या नंबरांपैकी हे मंदिराला देऊ शकतो. एवढं कमालीचं मंदिर आहे. फक्त एकच सांगेन की नांदिवडे गावच्या ग्रामस्थांना हे मंदिर आहे तसंच जपलं पाहिजे. कारण आपली जी पूर्वीची पद्धत आहे त्या आता बदलत चालल्या आहेत. त्याच्यामुळे रिस्टोरीकरण करणं गरजेचं आहे. पण ज्या पद्धतीने मंदिराचा ढाचा आहे त्याच पद्धतीचं राहणं गरजेचं आहे. जर आपण आता मंदिराच्या इकडे मंदिर आहे आणि ज्या पूर्वी मूर्त्या होत्या, म्हणजे पुनर्स्थापना व्हायच्या आधीच्या ह्या मूर्त्या आहेत, तर बघू शकता पूर्णपणे पाषाण स्वरूपात आहेत. ही चंडिका मातेची मूर्ती आहे, हे रवळनाथाची मूर्ती आहे, आणि बाकीच्या देवळात देवदेवता आहेत त्यांच्या ह्या मूर्त्या अशा प्रकारे इथे ठेवलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही जर कधी चंडिका देवीच्या मंदिरात इकडे आलात तर या मूर्त्यांचं सुद्धा दर्शन होऊ शकतं. आणि इथला आजूबाजूचा निसर्ग बघू शकता. ही झाडं पूर्वीपासून राखलेली आहेत. झाडं जरी नवीन वाटत असले किंवा पूर्वीची जरी असले तरी ही जपलेली झाडं आहेत. कारण आपल्या वाडवडिलांनी जपून ठेवलेला हा वारसा आपणही तितक्याच जबाबदारीने जपला पाहिजे. म्हणजे भविष्यात येणाऱ्या पिढीलाही हा इतिहास, ही संस्कृती आणि हा वारसा अनुभवता येईल. या मंदिराच्या अगदी बाजूलाच अजून 3 सुंदर मंदिरे.
पण या सगळ्यात मला एक गोष्ट खूप वेगळी वाटली. चारही मंदिरं एकमेकांना लागून असूनही प्रत्येक मंदिराला लागून पायऱ्यांनी उतरून जाणारी एक छोटी जुन्या काळातील विहीर दिसते. त्या विहिरी आजही या मंदिरांच्या इतिहासाची साक्ष देत उभ्या आहेत. फक्त मंदिरच नाही, तर हा संपूर्ण परिसरच खूप जुना असल्याची जाणीव इथे प्रत्येक पावलावर होते. बांधकामात वापरलेले दगड, इथली जुनी झाडं आणि त्यांच्या भोवती बांधलेले हे पार, हे सगळं पाहिलं की सहज लक्षात येतं की या गावचं अस्तित्व अनेक वर्षांपासून आहे. आणि अगदी शेजारीच महाराजांचा जयगड किल्ला असल्यामुळे या गावालाही नक्कीच एक ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभली असावी. असं हे सुंदर आणि तितकंच शांत वातावरणात वसलेलं नांदिवडे गाव. इथे फिरायला यायचं ठरवलं तर आसपास पाहण्यासारखी अनेक ठिकाणं आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचं म्हणजे जयगड किल्ला. त्याचबरोबर अगदी समुद्रालगत असलेली ही छोटी वस्ती. समुद्र आणि खाडीचा संगम, हे दृश्य खरंच शब्दात सांगता येणार नाही असं आहे. हे चित्र पाहताना फारच कमालीचं वाटतं. रत्नागिरीहून जयगडकडे जाताना वाटेत लागतं एक अतिशय सुंदर असं हे गणपती बाप्पाचं मंदिर, जय विनायक मंदिर. JSWच्या माध्यमातून बांधण्यात आलेलं हे मंदिर आज पर्यटकांच्याही आकर्षणाचं ठिकाण बनलंय. पण मला नेहमी एकच वाटतं, विकास व्हायलाच हवा, उद्योगधंदे यायलाच हवेत, गावात रोजगार निर्माण व्हायलाच हवा. पण हे सगळं करताना इथल्या निसर्गाला, इथल्या मातीला आणि इथल्या माणसांना कोणतीही हानी होता कामा नये. आपण अनेकदा ऐकतो, एखादा मोठा प्रकल्प आला की त्या गावातल्या लोकांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. इथेही अशाच काही गोष्टी तुम्ही कधीतरी ऐकल्या असतीलच. मी सुद्धा या गावातल्या लोकांशी बोलून त्यांची परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण फारसं कोणी काही बोलायला तयार नव्हतं. तरीही एक गोष्ट मात्र नक्की जाणवली, गावाच्या डोक्यावर इतका मोठा प्रकल्प उभा असतानाही इथल्या काही लोकांनी या गावाचा निसर्ग, इथलं शांत जीवन आणि गावचं मूळ रूप अजूनही बऱ्याच प्रमाणात जपून ठेवले. मी ही गावांची सफर याचसाठी करतोय, कारण मला वाटतं आपल्या कोकणाचा कॅलिफोर्निया झाला नाही तरी चालेल, पण आपलं कोकण हे स्वर्गच राहिलं पाहिजे. आणि आजचं नांदिवडे गाव हे त्याचं एक सुंदर उदाहरण आहे. तुम्ही एकदा आपल्या गावांकडे नीट बघा. ही गावं फक्त सुंदर नाहीत, तर निसर्ग, संस्कृती, परंपरा आणि माणुसकी जपून आजही अभिमानाने उभे आहेत. आता त्यांना जपायची जबाबदारी मात्र आपली आहे. तुम्हाला माझी ही गावांची सफर आवडत असेल तर नक्की साथ द्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे आपल्या कोकणात अजूनही जपून ठेवलेल्या अशा अनेक गोष्टी मी माझ्या माध्यमातून तुम्हाला दाखवू शकेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात लवकरच अशाच एका सुंदर गावामध्ये. तोपर्यंत मित्रांनो, आपलं हे गाव जगा आणि गाव जपा.